सबस्क्राईब करा इयत्ता दुसरी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला व बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी। नमस्ते बालमित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे आजची नवीन बालकथा। बालकथेचं नाव आहे 3 मित्र। पण हे मित्र नेहमीसारखे नाहीत बरं का। हे कोण आहेत माहितीये? एक कांदा, एक टोमॅटो आणि एक कुल्फी। हे तिघे खूप जवळचे मित्र होते। एकदा काय झालं माहितीये? या तिघांनी मिळून ठरवलं की आपण फिरायला बागेत जायचं। उन्हाळ्याचे दिवस होते। झालं, छानपैकी तिघांनी जेवण केलं आणि दुपारच्या वेळेला बागेत खेळायला तिघे जण निघाले। हळूहळू चालत हे तिघेही जण बागेमध्ये पोहोचले। अहो, पण ते उन्हाळ्याचे दिवस होते। उन्हामुळे कुल्फी हळूहळू वितळायला लागली आणि मग काय, कांदा आणि टोमॅटो खूप घाबरले। अरे देवा, हे काय झालं? आपला मित्र कुल्फी हा तर वितळायला लागला आणि आता तो दिसेनासाच झाला। दोघांनाही खूप रडू फुटलं। दोघं भीतीनं घाबरले आणि ते घरी जायला निघाले। एवढ्यात बागेत एक मुलगा बॉल खेळत खेळत येत होता आणि त्याने जोरात त्याच्या चेंडूला किक मारली। त्याबरोबर बॉल टोमॅटो आणि कांद्याच्या दिशेने उडाला। कांद्याने बॉलला अडवायचा खूप प्रयत्न केला, पण हाय रे देवा, तो चेंडू धपकन टोमॅटोच्या अंगावर येऊन आदळला आणि टोमॅटोचे तुकडे तुकडे झाले। आता काय करायचं? आपला मित्र टोमॅटो सुद्धा मरून पडला। कांदा पळत पळत घरी आला। खूप खूप रडला। त्याला खूप वाईट वाटले। आपले दोन्हीही मित्र या जगातून निघून गेले। तो दोघांच्या आठवणीनं खूप रडला, रात्रभर रडला आणि रडत रडत देवाला त्याने प्रश्न विचारला, हाय रे देवा, तू का माझे मित्र घालवलेस? आता बघ बरं माझी रडून अवस्था कशी झालीये। आता माझ्यासाठी कोण रडणार? तो असं म्हणताच आकाशातून विजांचा कडकडाट झाला आणि आकाशातून देव कांद्याशी बोलायला लागला। अरे कांद्या, रडू नकोस। तुझे ते दोघं खूप छान मित्र होते। आम्ही तुमची मैत्री पाहिलीये। तू तर रात्रभर त्यांच्यासाठी रडतोयस। हे बघ, तुझी मैत्री पाहून मी तुला आज एक आशीर्वाद देणार आहे। तू असं म्हणू नको तुझ्यासाठी कोण रडणार। पण तुला सांगू का, मी तुला असा आशीर्वाद देतोय की जर कधी कोणी तुला इजा करायला निघालं, तुला कोणी त्रास द्यायला निघालं, तर त्रास देणारी व्यक्ती, तुला इजा पोहोचवणारी व्यक्ती ढसा ढसा रडेल। खरंय की नाही मित्रांनो? आपण कांदा कापायला गेलो की आपल्या डोळ्यातनं कसं पाणी येतं। आईच्या डोळ्यातनं पाणी येतं, ताईच्या डोळ्यातनं पाणी येतं, आजीच्या डोळ्यातनं पाणी येतं। आई कांदा चिरताना आपण बाजूला उभे असू तर आपल्या डोळ्यातनं पाणी येतं, हो की नाही? मग हा आशीर्वाद देवानं कांद्याला त्यावेळी दिला आणि म्हणून असं म्हणतात, कांद्यासाठी सर्वच जण रडतात। आवडली का आजची बालकथा? या बालकथेतून आपण मैत्री जपायला शिकायची आहे। आवडली का गोष्ट? पुन्हा एकदा आपण भेटूया अशाच एका नवीन कथेसह। धन्यवाद।